अधिक महत्व दिलं जाते आणि त्याचं उत्पादन देखील आपण बघितलं की बारामतीत बघितले घेतलं झालं. याचा कितपत पुढं भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो? माहिती आहे मला त्याच्यातनं शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं. आणि आजचं वृत्तांत तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काल 500 कोटीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि बाकीची पिकं तिथे एआय वापरायचं धोरण त्यांनी फायनल केलं. याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं धाडस दाखवलं आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे म्हणून त्यांचं अभिनंदन. पालखीचं प्रस्थान होत आहे, आपण कशा शुभेच्छा द्याल वाटतं? ठीक आहे.